आज मी साबुदाण्याचे वडे बनवते काजलसाठी आणि काजलच्या आईसाठी. नमस्ते कुठे गेला? हा नमस्ते. नमस्ते. आज मी साबुदाण्याचे वडे बनवते. आज स्पेशल उपवासासाठी आहे आणि दोघींचा उपवास आहे तेव्हा मी बनवते. हे साबुदाणे रात्रभर भिजत ठेवलेले होते. पहिलं पाणी टाकून ठेवायचं आणि त्याच्यानंतर ते आपण रात्रभर टाकून ठेवायचे, मग ते असे फुलतात. हे बघ. आता याच्यामध्ये आपल्याला बटाटे किसायचे आहेत. हे 3 बटाटे घेतले उकडून. हे शेंगदाण्याचं कूट, कोथिंबीर आणि मिरची, आणि आपल्याला याच्यामध्ये उपवासाचं मीठ टाकायचं आहे. आणि समजा आता तुम्ही कोथिंबीर खात नसाल तर नका घेऊ, मी आपली अशीच घेते. खातात माणसं, काय काय जिरा पण खातात. बरोबर आहे. कोण कोण खातात, कोण कोण नाही खात. आता याच्यामध्ये आपल्याला बटाटा किसायचा आहे. पहिला आपण भांडं मोठं घेऊया. आता याच्यामध्ये बटाटा कुस्करून घ्यायचा. कुस्करतेस का? ठीक आहे, ते कुस्करून घे. आणि ते आपल्या घरी अशी जी नेहमी बनणारी म्हणजे रेसिपी म्हणजे पेज. त्याला कोकणात एनर्जी ड्रिंक म्हणू शकता तुम्ही. कोकणातली एनर्जी ड्रिंक म्हणजे पेज. ते म्हणजे कधी कधी आपल्याला मध्ये पाहिजे असते. आपण रेसिपी बनवतो ना, काम करतो तेव्हा आपण वेळेवर खाऊ शकत नाही. हो, माणसं ते प्रश्न विचारतात की भातामुळे वजन वाढतं किंवा लठ्ठपणा येतं, पण आपल्या पेजमुळे तसं होत नाही. काहीच होत नाही. होतं. तुम्ही 1 ग्लास प्रिफर करू शकता तुम्ही 1 दिवसामध्ये, दिवसाला. आणि ते मॉर्निंगला प्रिफर केली तरी छान आहे ना ती ब्रेकफास्ट म्हणून. हो, तू पियाली, तुला आवडता पेज? इतका नाही पण कधी कधी पिऊ शकते ना. आणि आता इथे आल्यावर ते पिणारच आहे. पेज कशी बनवायची ते पण तुम्हाला लिंक देतो खाली डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये, तुम्ही चेक करा. व्हिडिओ आपण टाकलेला आहे गावाला. हो, गावावर पण टाकलाय, मुंबईला पण तू दाखवलेलं आहेस. आता इथे बटाटा कुस्करून घेतलाय. आता त्याच्यामध्ये आपलं मीठ टाकायचं, उपवासाचं मीठ टाकायचं. त्याच्यामध्ये मिरची. ओके. आता त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट, बारीक केलेले शेंगदाणे भाजून बारीक करतो ना. असे साबुदाण्याचे वडे असे सर्वच माणसं करतात ना घरी फटाफट. आणि उपवासाला कसे फेमस आहेत. कोथिंबीर टाकते. आता तुम्ही नाही टाकलात तर नका टाकू. कोण खातात त्यांनी टाका, नाही खाणारे नका टाकू. आणि काजल, तुला साबुदाणे वडे कशाबरोबर आवडतात? साबुदाणे वडे हे ग्रीन चटणी सोबत आणि ह्याच्या चटणी सोबत पण छान लागतात. ते कधी रेल्वे वड्याची क्वांटिटी बघा जास्त आहे. हो, पण कधी रेल्वे मध्ये फिरला ना मम्मी, तर ते वडे देतात ना, ते चटणी सोबत देतात. खोबऱ्याची चटणी असते. कॉम्पिटिशन लावूया का? कॉम्पिटिशन आम्ही एक जोक करणार आहे. गाडी बदलली. काय करणार आहे? जोक करणार आहे. कर मग. आधी नाही, नंतर झालं. काय जोकचे काय काय साहित्य आहे मग? जोकचं आम्ही दोघी साहित्य आणि हे साहित्य. ठीक आहे. जोकचं आम्ही साहित्य. हे गोल आणि चप्पट कसे होतं? तिथे वडा कसा गेला तुझा? ते कसं गेलं इकडे? कळालं तिथे त्याची जोडीदार तिथे. कावली जोडीदार. जोडीदार. हा, तालामध्ये यांचा. 4 किती खाणार आहे? 4 खाऊ शकतो आपण आरामात. हे काय, हे जाणार सगळे, नाही राहणार. मला आवडले की पोटात? जाईल. 4 ना, हा 8 खाईल. आणि हे बघा किती बारीक आहे. हा तेच ना, मग ते नाही राहणार. जाऊ दे. खाशील तू. हा, मी काय हे पूर्ण ताटभर काजल पण काय माझ्या शर्यत लावूया. शर्यत लावते काजल. काजल तुम्हाला नाही मिळणार मग शर्यत मध्ये. हाच प्रॉब्लेम असतो. नको यांची शरीर भारी आहे. घरच्यांना मिळत नाही. का आजकाल काजलला डान्स बी सुचत नाही काय? आणि काजल बोलत पण नाही. काजल रागवली वाटतं. एवढा नाचला तरी बघा. मी नाही रागवले, एवढे नाचलो आपण. मग तू असं बोलत का नाही? हे मी नाही, तुम्हीच असं बोलता. असं का करतो तू काजल? ह्युमन मांजर. विवळते मांजर विवळते बटाटे वड्यासाठी. साबुदाणे वडे टाका तोंडात. बटाटे वडेच बोलते, साबुदाणे वडे. चलो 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 चलो. गाडी चालली पुढे. ताट घेऊन गेलेला आहे. इकडे तेल तापवायला ठेवलेलं आहे. चला आता तेल थोडंसं आपण फास्ट करूया. स्टार्ट. नमस्ते बोलायचं आता. पण तुमची काजल कशी करते? अशी अशी करते. आता इथे तेल तापलेलं आहे.
हे बघा आता इथे त्याच्यामध्ये वडे तेल टाकलेलं सोडते. आहे. हा आरामात 2 बॅच मध्ये होऊन जातील. आणि ते आम्ही बघा सर्विंग प्लेट मध्ये आम्ही टिश्यू पेपर पण ठेवलेत आणि 2 टिश्यू पेपर ठेवले एका पाठात एका खाली. तर ते फ्राय करायचे आपल्याला चांगले. मग ते झाली रेसिपी. आणि वडे दह्यासोबत खायचे. ह्यात आणि थोडं इकडे साखर आणि दही कालवलंय. घेतलेलं आहे. हे पण खायचं. आता वडे आपली फिरवायची वेळ झालेली आहे. बघा. आणि टाकले लगेच ते असे ढवळायचे नाही. चिकटतात ना खाली. आणि सुगंध पण येतोय ना त्याचा छान. हो मस्त सुगंध सुटले. भूक लागली. भूक लागली. मग दही रेडी आहे. बघूनच भूक लागली आहे. रेडी असेल तर तोपर्यंत एक चमचा दही खात बसायचं. पहिलं वडे दही संपून होईपर्यंत. जाऊ दे. म्हणजे बाकीचे बोंबेल मस्त आयडिया ना. आणि मग म्हणायचं मै नाही माखाना खायो. हा. अजून जरा कलर चेंज झाला पाहिजे फुललेत ना हा, आता. आता कुरकुरीत होतील. थोडा रेडी. फुलले पण. आणि फुलले पण. फुलला माझा कढई. फुलले माझे वडे. ना. साबुदाणे याचे. इथे कढई तिथे वडे. असं हसत कळत राहायचं असतं. आयुष्यात ठेवलंय काय. क्या बात है. आयुष्यात ठेवलंय का? दाल भात है. फिलहाल हमारे पास साबुदाना वड़ा है. आपके पास क्या है? साबुदाणा वडा आहे. साबुदाणा वडा दही. आता कडक झाले काय. थोडा कलर येऊ द्या मग कुरकुरीत होईल. आता नक्की सबस्क्रायबर लोकांच्या पण तोंडाला पाणी सुटलं असेल. बरोबर. बघणाऱ्याच्या तोंडाला पाणी सुटलं असेल. कारण माका तर इतका पाणी सुटलाय का तो खाली लोट. मावशीची भाषा शिकल्या. हा. आमच्या आजी मुले टॉनिक प्यायला चालू केलेलं आहे. हा काळाच्या पितात त्या. हा. येस. आई कधी बदलापूरला काळा चहा नाही प्यायची पण इथे आल्यापासून तिचं चालू झालं. आय लाईक ब्लॅक टी. ते आजीचं बघून ना. आजीचा टॉनिक मम्मी टॉनिक आता फेमस ती करून उलट टाकला मला आजीने. बोलते की दूध टाकू नको असाच दे चहा. दूध नकली असा. टॉनिक असली झाला असा. तर नकली झालं दूध. हा. आजीचा टॉनिक फेमस झालं. इथे बघा एक सेट तळून झालेला आहे मस्त. आता हा दुसरा सेट. ते दोघांमध्ये कॉम्पिटिशन लागले असं वाटतंय. दोघं एक वडे सोडतात तेलात. पटकन होणार ना हा, मग. लवकर होणार ना कारण की लवकर सगळ्यांना भूक पण लागली आहे. 5 चोक 20. इथे काउंटिंग चालू आहे कारण की त्यांना खूप भूक लागली आहे. ते आतापासून डिसाईड करताय की त्यांना किती खायचंय. 5 मिनिट. अरे ऑनच आहे. 5 नक्की आहे. 5 वडे नक्की आहे. 5-5 त्यांनी खाऊ आणलाय आमच्यासाठी. आता 4 आणि काय आणलं तुम्ही? 5 जणांना बरोबर पुरते. हे कोणासाठी आहे. हा कुणासाठी आहे? हे माझ्यासाठी आहे. दूध कोणासाठी. दुद्धू कोणासाठी आहे? दुद्धू दुद्धू कोण बोलता दुद्धू. कोण बोलता दुद्धू. इथे आमची अशी मस्करी पण चालते. सो डोंट माइंड. तुम्ही पण अशीच मस्करी करा आपल्या लाजत असेल तर आमची family का दुद्धू. पटाका पटाका. अय्यो, ह्याचं नाव असं काय? पटाका चटाका पटाका. मस्त शॉपिंग झाली आहे मॅडम साठी. मॅडम खातात ना थोडं बालाजी खायला. वेफर्स. हे मी कधीतरी खाते. कधीतरी असे नॉर्मली. हा पण रोज दिलं तरी खायचे. तडका. हे मी कधीतरी खाते. नेहमी खायचं नाही चांगलं नसतं पोटासाठी. आणि मुलांना पण आपल्या देऊ नका जास्त. कधीतरी द्या. पण. चांगलं नसतं ते बरोबर आहे, खायचं. बरोबर आहे, थोडं खायचं. आठवड्यातून 6 Chips वेळा द्या. आमच्या घरातले 2 मिनिटासाठी सिरियस असतात नाही तर पूर्ण वेळ असेच असतात. 7व्या दिवशी बॅन करा. इथे आई एकदम डिसिप्लिन मध्ये वडे तळून घेते. हा. कॉन्सन्ट्रेशनने एकदम. तुमचं चालू द्या. हा. आई म्हणते तुमचा सर्वांचा मूर्खाचा बाजार आहे ते तुम्ही काय ते हसा. मी आपला वडा तळूक लागतो. आणि हे बोलत असेल मी एडिट करून टाकणार आहे सगळं. नाही ठेवणार आहे सर्व. अरे राम. तुम्हाला डाऊट होता ना की मी साऊथ इंडियन आहे. मी साऊथ इंडियन आहे. मला आता असं वाटतं हे साऊथ इंडियन काय आहे. झालंय साऊथ म्हणून हे इंडियन. अशा लँग्वेज मध्ये बोलतायत. बाकी काय नाही. अय्यो का झालं आपका हस्बैंड बहुत जोकिंग. जॉकिंग. यू आर ऑल्सो सेम. डेकोरेशन छान.
तर मी करतो ते साईडला करायचंय. गोल कर. देखो ऐसे गोल करते करते कभी वो गोल आधा हो जाएगा खलास समझेगा भी नहीं आपको. बघूया इकडे हाँ देखा देखा हे बघा टेस्टिंग सुरुवात आहे. टेस्टिंगला आणि सुरुवात झालेली आहे. कुरकुरीत झाले अभी ते. शुरुआत है. हे बघा वाफ आलेत ना. एक एक काम होतं. आईने खाल्लेला आहे. आमच्या आईने खाल्लेलं घरातली टाकी भरलेली आहे. तुम्ही जाऊन टॉप बंद करा रे. ओके. नाहीतर सगळं पाणी ओव्हरफ्लो होईल. आहे. वाफ. जा कॉक. बंद करा. छान झालेले आहेत वडे. कसे झाले? छान झाले आहेत. हो ना. हो तुम्ही बनवा. कॉक बंद केलेला आहे. कॉक. बंद केला. येस. वा इथे बघा वड्याचं सांगितलं होतं आणि इकडे वडे बघा कोण खायला लागलेले आहेत. हमारे घर में सबसे छोटा बच्चा इधर है. सबसे समझदार बच्चा उधर आहे. उधर है. पर्वत के इस पार पर्वत के उस पार आणि मी को बीच में वडा. साबुदाणा का. दही आमचं पूर्ण संपलेलं आहे बघा. थोडंसं विरजनासाठी लावून आणि दही दूध पण आणलं होतं ते लावून दही लावणार आहे ना. आणि इकडे असे सर्व वडे बघा तळून झाले. दही संपला ना की लगेच थोडासा भिजवून ठेवायचा आणि लगेच दही लावून लगेच लावून टाकायचं. ठेवायचं. कारण बाहेरच्या म्हणजे आपल्या दहीमध्ये घरातला स्टॉक कमी होत नाही. बाहेरच्या दहीमध्ये आणि घरच्या दहीमध्ये खूप फरक आहे ना. कसं वाटतं खायला. हे काय दही घ्या ना त्यावरती. असंच मस्त वाटतंय खायला. म्हणजे सर्वांनी बनवा बनवा. दही याच्यामध्ये भर बाय आता गरम गरमच खावा. गरम गरमच खायचं एकदम मस्त. मस्त वाटते. आता इथे बघा आम्ही सर्वांनी टेस्टिंग करायला घेतलेलं आहे. इथे मी, इथे काजल, आईचं पण आहे आणि मम्मीचं पण आहे. आता आपण सर्व टेस्ट करून खाऊन घ्या का. चला. आणि खरं सांगतोय आता हे विदाऊट मी तुम्हाला खाऊन दाखवतो. ॲक्च्युली खाल्ले तर आहेत मी. आता फोडून दाखव. काजल फोडून दाखव. हे बघ आतमध्ये पोकळ कुरकुरीत एकदम. आता जेव्हा साबुदाण्याचे आपण खातोय ना साबुदाण्याची पण टेस्ट येते. आपल्या आपण शेंगदाणे टाकल्यात ना त्या कुटाची पण टेस्ट येते. आणि मध्ये मध्ये जेव्हा बाईटमध्ये जेव्हा मिरची येते ना खूप छान लागते. माझ्या ऑल टाईम म्हणजे हे ऑल टाईम फेवरेटच आहेत साबुदाण्याचे वडे. असे दह्यासोबत खूप छान लागतात. कुरकुरीत झाले तुम्ही. आणि उपवास असेल तर असं खायला तर अजून मजा येते है ना. तुम्ही पण बनवा आणि असंच आमच्यासोबत राहा. आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा है ना मम्मी.